गेलं कुठं आता तर हे होते. ए काय रे गेलं काय रोहितने? शशी रोहितने काय गेले? तर नमस्कार मित्रांनो, मी मॅडिंद्रेकर. आमचा बघून यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत बऱ्याच दिवसानंतर स्वागत असा. आता बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवून घेतल्यानंतर असा वाटायला लागला की कुठच्या सब्जेक्टवरती कुठच्या विषयावरती व्हिडिओ बनवायची. तर मग काय डोक्यात चालत नव्हता की कुठच्या विषयावरती व्हिडिओ बनवायची, काय बनवायची. बरेच दिवस गॅप असल्यामुळे ना जरा माका ह्या लागला म्हणजे काय बनवायचा. तर आता मागाशी रोहितानं फोन केला आणि सध्या कसा माहिती आहे, सध्या नक्की उन्हाळो चालू हा की हिवाळो चालू होताच समजत नाही. कारण की एवढा गरम होता ना दिवसात आणि रात्रीचा सुद्धा पण होता. कणकवलीत तरी अजूनपर्यंत थंडी सुरू झालेली नाही, लय गरम होता. तर असं वाटतं की काहीतरी स्विमिंग पूलमध्ये जायचं आणि मजा करायची. स्विमिंग पूलमध्ये जाऊन मस्तपैकी अर्धा एक तास बसायचा किंवा कुठच्या आपल्या नदीकडे जाऊन बसायचा. तर हा तर रोहित मगाशी बोललो की आपण नदीत पोहू जाऊया. तर नदीत पोहू जाऊसाठी बघूया आता कोण मगाशी होते. हेमंत होतो, त्याच्यानंतर संदेश होतो, आपलो रोहित होतो, त्याच्यानंतर रविदादा होतो. तर आता हे कोण दिसत नाही, माका वाटतं ते आपल्या स्तंभाकडे असतील. तर चला मग हे जाते. शशी माझ्या गाडीवरती बसलो, माझी गाडी तर इकडेच लावलं. ती बघ कोण कोण येतो त्याच्यातलं. हेमंत येतात की कोण येतात, काय येतात बघूया. हिरो बघा, शशी कांत. चला काय आला, चल आता खाय होत रोहित नाही. चल अरे ब्लॉग चालू, अरे माझं ब्लॉग चालू. काय होतं विषय, चल ब्लॉग चालू, चल. असं काय रोहिताकडे जाऊया, घराकडे गेलो सो रोहित. हॅलो संदेश लावता काय पावडर बिवडर लावता. अरे बहीण आमका धावचा पोहू का, जीन्स पॅन्टी घालून खय चाललो बघ, खय चाललो खय काय तो रोहित काय तू येत नाही पोहू, पोहत नाही तू. जास्त पाणी नाही, आपण बसान राहूया. हे हाफ पॅन्ट घे, चल होय ना. मग सर जास्त पाणी नाही, कंबर भर नाही. चल मरे, चल ये लवकर ये. खयच्या जाऊचा आपल्या का साकडीकडे जाऊचा. मॅग्नीज जवळ आपल्याला जायचं आहे. आणि एवढा ऊन लागतं ना, डेंजर. बघा चेहरे बघा, एवढा ऊन लागतं म्हणजे नेमकं काय समजत नाही. तुमका काय वाटतं, हिवाळो चालू हा की उन्हाळो? हिवाळो चालू की उन्हाळो होता तरी सांग. मग गरम कसे होते? गरम म्हणजे हिवाळ्यात ते दुपारचं गरम होता. ऐकला सिद्धू काका काय बोलले. आता आपण परशू काकांका विचारा. रोहित बघा हिरो बना इकडनं इलो, गॉगल बिगल लावले ना गड्याना. चालू गाडी चालू. तुमका काय वाटतं हो, हिवाळा चालू की उन्हाळो चालू? काय चालू काय काय विचारला? हिवाळा चालू आहे की उन्हाळा? हिवाळा चालू आहे. मग ते ऊन कसं लागते? लागत
मेन कारण म्हणजे हे असत कर्नाटकचे, त्यामुळे यांका मराठी बोलायला येत नाही नीट. मरलेच तुमका माहिती असलो त्याचे पप्पा फादर सागर भाऊ. काय सागर ये आता तुमका सागर माहीत असलो, नितेशचो मोठो भाव. तो जास्त आपल्या पोरांमध्ये संपर्कात नसता, तो काम आणि घर. तर ते एक प्रश्न विचारतो, हिवाळा चालू की उन्हाळा? मग एवढा ऊन कसा लागता उन्हाळ्यासारखा? थंडीच्या दिवसात सकाळचं थंडावा, दुपारी उन्हाळा. आणि संध्याकाळी पण हा जो आहे क्लायमेट जो आहे तो हिवाळ्याचा वाटत नाही, उन्हाळ्याच फिलिंग येतं. ऋतू तसंच असणार, वातावरणामुळे तसंच. तुझ्याकडनं उत्तर भेट. चल सागर. चला रवी आता असता. तर चला मग मित्रांनो, आपण जाऊया आता नदीवरती. खायच्या नदीवरती जाऊया. तर आपल्या गावचा असा साकिडीच्या. तर मित्रांनो, ह्यो कणकवली नागेवर असतो. तर बघून ठेवा. इकडे गेल्यानंतर लेफ्ट घ्यायचो आणि ह्या एरियाक काहीतरी मॅंगनीज असं बोलतात. कारण काय एवढं इतिहास आपल्या इकडचं आपल्याला काय माहिती नाही, पण इकडे शक्यतो तेव्हा मॅंगनीज काढत असतील असं माका तर वाटतं. कारण का आपल्याला एवढं काय माहिती नाही, आणि ती काय असतात मॅंगनीज काढूची त्यांची फॅक्टरी म्हणा, काय असतात कारखाना म्हणा, तो बंद झालो किती वर्ष अगोदरच. तर असो एरिया मॅंगनीज म्हणून ओळखलं जाता. तर आपण इकडे आपल्या गावचा म्हणजे इकडे ती जी गडनदी इलेली असा, म्हणजे मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलास, जी गडनदी खाली तिकडे आपल्या भेटली होती आणि आपण तिकडे गेला होता पोहू. तर तीच नदी वरून इकडे इली डोंगरातून. तर ह्यो बघा, ह्यो एरिया म्हणजे मॅंगनीजचो एरिया असं एक म्हटलं जाता. तर आता आपल्या गावचा त्या गडनदी ह्या आता नदीच्या पलीकडे साकेडी म्हणून गाव असा, आणि इकडे ह्यो कणकवली. तर आपल्याला बघूया गेल्यानंतर आता पाणी समजत किती स्वच्छ किती घाण आता, आणि आपल्या आंघोळ करण्यासारखं किंवा पोहण्यासारखं पाणी काय बघू भेटत. तर त्याला इकडे पार्टी वगैरे इकडे होतात, आमच्या पोरांचे होतात, भरपूर जणांचे होतात. आजोबा इकडे पार्टी होतात. मागच्या वेळी आलीच 10-12 दिवस झाले इकडे पार्टी केली होती, पण मी काय इकडे काय इकडचं काय ब्लॉग वगैरे काय बनवू नाही. तर बघून ठेवा इकडचं निसर्ग. ज्यांका माहिती असतात त्यांका माहिती असतात, पण ज्यांका माहिती नसतात त्यांनी बघून ठेवा. म्हणजे तुमका जर आवडलो इकडचं स्पॉट, इकडचं निसर्ग, तर तुम्ही पण येऊ शकता. आणि एवढा म्हणजे इकडचं वातावरण एकदम थंड ना, लय भारी वाटतं. बघल्यावरती मन समाधान. बघा काय नेचर आहे इकडचा. बघा पलीकडे ती वाडी असतात किंवा गावा असतात, तो साकेडी नावाचं गावा. साकेडी तुमका माहिती असतात, आपल्या कणकवलीपासून जवळचंच गावा. तर बघून ठेवा. आणि ज्यांका कोणाक माहिती नसतात इकडचा, त्यांनी प्लीज कृपा करून खोल पाण्यात जाऊ नका. कारण की इकडे कसा खडका असतात आणि खडकात पाय बी अडकतात, आणि पाय वगैरे हात अडकल्यानंतर मग पोहूची म्हणजे पोहूची आपल्याला ताकद भेटत नाही त्यावेळी. त्यामुळे प्लीज खडकाच्या भागात तुम्ही जाऊ नका. चला मग रवी आता कपडे काढलेले असत. ह्या काय अबुल माचो. तू काय करत बघ क्रिश बघ. खय पोहूया, थंय जाऊया. पाणी हा मारे चांगला. चल खायला काय आणलं, या दुकान आणलं काय? दिल को क्या हो गया, था यही खो गया.
चला दोघ जण गेले. तर चला भाऊ मी पण आता जाते आणि कॅमेऱ्याचं काम आता थोडं वेळ आपलं मित्र संदेशच्या हाती मी देत आहे कॅमेरा. तर संदेश आमची व्हिडिओ करत जा, ब्लॉग चालू ठेव तुझ्याकडून. तू हा घे कॅमेरा धर काढ. तर मित्रांनो कसा चालला माहिती आहे सध्या दादा आणि रोहित पाण्याचा अंदाज घेतात. रोहित म्हणता अकडे थंड पाणी हा, दादा म्हणता तकडे खोल पाणी हा. तर त्यांचं त्यांना काय जरा सुधरत नाही. दादा पाण्याच्या खाली गेलो माका वाटतं डुबाकलो वाटतं. आता आपण बघू शकता मित्रांनो मुन्ना चाललेला पाण्यात. मुन्ना सूर मार. काय पाणी मुन्ना खोला. जास्त पुढे जाऊ नको तिकडे. तिकडे जाऊ नको. हा आता रोहित सूर मारलं. थंड पाणी थंड कोण कोण. मुन्ना मकटा खडकार उभं राहिलो असं वाटतं. सुरू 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 सुरू. तर मित्रांनो एवढं थंड पाणी असतं ना की काय बोलतात का अंगावरती काय बोलतात त्या अच्छा ते इलेले असतात. आम्ही आता आंघोळ करतो. एवढं थंड पाणी एकदम चिल्ड वातावरण पण थंड. म्हणजे उन्हाच्या भागात बघा सावळी एकदम सावळी पडतात झाडांची. कारण तिकडे पाठची झाडं वगैरे लागतात. ह्या झाडांची सावळी असल्यामुळे मित्रांनो हे पाणी थंड पडतात. त्याच्यामुळे कसं मजा येतं जरा त्यांना पोहू. त्याच्यामुळे पोहतो. दादा म्हणतात तेवढाच पाणी हा. खाली भांडी घालून बस मग कळत त्याला पाणी. मित्रांनो पाठी पण तुम्ही बघू शकता. खूप चांगलं पॉइंट हा. काय गारा. रोहित म्हणता पाणी लय गारा. मग आता पुढे काय करतो रोहित. बुचकाळा नको उगाच. हा पोहता. ठीक आहे ठीक आहे. अरे वा शिकलो रोहित शिकलो. दादा वेल माशासारखं पोहता रे. तू गेलो खाली बघ खाई गेलो बघ. दादा एक मिनिट थांब. तुझी ना प्रतिक्रिया आहे सांग. हा बोल. आता नदीमध्ये आल्यापासून मला असं पोहण्यासारखं वाटतं. अच्छा पोहण्यासारखं वाटतंय. पिऊस मग आता का डुबकत. मग आता तुका पिऊस वाटतं मगापासून का डुबकत होत. खाली मला पुढे बघू शकता मित्रांनो दादा मात्र काही गायब झालं. पाण्यात काय दिसत नाही. इलो टाकला दिसला. मी काय म्हणतोय म्हणजे जे आता 150 रुपये जाऊन किंवा 120-130 रुपये झाला ना. होय म्हणजे आपल्या नीलम कंट्री मध्ये आपण मित्रांनो तिकडे एकदा गेल्यानंतर तिकडचं पण एक ब्लॉग बनवेन मी आपल्या गावचा. आपण पण पहिल्यांदा दिलेलं ते काय 130 रुपये घालवणाऱ्यांका मी सांगतोय. स्विमिंग पूल मध्ये तुम्ही एका तासात 130 रुपये घालवताला. तिकडे एवढा फुकटचा मस्तपैकी एकदम एन्जॉय करा. म्हणजे आमच्यासारखी मिडल पण म्हणा नको. मिडलच्या पण खालची लोकांसाठी ह्या स्विमिंग पूल आमच्यासाठी तर लय मोठी गोष्ट. सुखददायक हा. सुखद धक्का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं प्रत्येक गावात असतात नदी वगैरे. त्या गावातले लोक काय प्रत्येक वेळी काय स्विमिंग पूलमध्ये जात नाही. पण ज्यांच्याकडे आहे पैसा ते लोक मात्र जातात. आम्ही गरीब माणसा म्हणून आम्ही पोहतो नदीमध्ये. आता दादा मात्र पूर्ण मजा घेता पाण्याची.
हो काय शोधता खुबे आहेत तर इकडं खुबे शोधायला आपल्याला पाहिजे इथं एवढं मेला काय वाटतं डेंजर मेला डेंजर वाटतं बाई ना एनाकोंडाची शूटिंग व्हायच केले नाही वाटतं येस एनाकोंडाच्या पिक्चरची शूटिंग इकडे झाली होती एनाकोंडा पिक्चरची शूटिंग डेंजर आहे डेंजर आहे हो काय शोधताय दाखवा तरी काय पकडलंय ते भेटलो भरलेलो की पोकळा खाऊ शिंकलो काय यस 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 दिसला मला दिसला सदा इसे बोलते हैं खुबो की सिंपलो दादा मरे हळू आम्हाला पुरी हो उकळा ना की काय बोल सगळे वाळू आहे बघा चला जाऊया वाजले 4:30 छळूक जाऊचं आपल्यात तर मित्रांनो चला व्हिडिओ संपूची वेळ झालेली असा या छोट्याशा व्हिडिओक तुम्ही भरभरून लाईक कमेंट आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा बऱ्याच दिवसानंतर ही व्हिडिओ पडली असा तर रोजच्या प्रमाणे सपोर्ट करा जर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा कमेंट करा शेअर करा पुन्हा एकदा सांगतोय आणि काय रोजच्या प्रमाणे लवकरच भेटूया आपण येणाऱ्या नवीन व्हिडिओ तोपर्यंत टाटा आणि बाय बाय आणि एक सांगा जर होला मग अशी येता येता आपल्या कणकवलीची म्हणजे मोठी जी यात्रा भरता टिप्पर बोलतात का आता तो थोड्या दिवसांनी सुरू होईल टिप्पर म्हणजे देव दिवाळी थोडक्यात तर ज्या देवाची म्हणजे स्वयंभू नाही रे की रमण नाही स्वयंभू देवाची जी जत्रा म्हणजे यात्रा जी असा ती म्हाका वाटतं ह्या 7-8 दिवसात काहीतरी 5-7 दिवसात असा तर त्या मंदिराच्या आसपास ना मगाशी मी बघितलं येताना फक्त व्हिडिओ चालू नव्हती तर म्हणजे सगळे ते पाळणा वगैरे काही ना काही दुकानं वगैरे स्टॉल बिल लावूक एवढ्यापासूनच सुरू केलं नाही तर मग तुमका जाता जाता मी तर दाखवीन आणि तिथूनच मग आपली व्हिडिओ संपा तर चला मग टाटा आणि बाय बाय लवकरच आपली जत्रा सुरू होतली किती दिवस तर मित्रांनो हे बघा मंदिर एकदम हळू इकडे आपल्या थोड्या दिवसातच आपलं टिप्पर म्हणतात तो होणार सुरू या स्वयंभू देवाचं मंदिर तर इकडे सगळे दुकानं वगैरे लावूक सुरू केल्याने एवढ्यापासून हे बघा ह्या एवढ्या एरियात सगळीकडे दुकानं असतात म्हणजे पाणीपुरी हे ते खेळ वगैरे असतात ना ते सगळे इकडे असतात आणि हे बघा इकडे आपला पार्किंगसाठी असतात आतमध्ये ह्या तर चला मग